जगली वांग्याची रोपं आपण लावली होती ना. एवढं लांब तर जाणार, येईपर्यंत त्याला 1 वाजतो. आम्ही एका नर्सरीमधनं आणला होता मागून त्या आजीकडनं. ही माती ना म्हणतात ना सोन्याची माती झेंडूवाले. हे बघा रान बघा कसं, हे असं ना सगळं रान वाढलेलं आहे आपल्या इथे आपोआप. सगळं होतं ना त्यात. कशाला घालणार कलिंगडला. सकाळी सकाळी बघा चालू झालं खत पाणी करायचं. वाजले सकाळचे 6:30. म्हणजे आत्ताच उजाडलं आहे. चांगलं वाटतं पण वातावरण एकदम छान झालं आहे. थोडासा गारवा आहे. थंडी आता कमी झाली आहे ना. आता नाही थंडी वाटत. सकाळी गाव आहे म्हणून थोडा गारवा आहे. हां चला हे काय ते पालापाचोळा सगळं जमा केलेलं ना भाजीपाल्याचं सगळं, त्याचं ते खत त्यानं तयार केलं. म्हणजे 2 दिवस भिजत घातलं होतं ते. आता गाळून ते ना ही आपली कलिंगडाची बघा वेल आहे ना त्याला घालायचं आहे. कलिंगडच्या वेलीला भरपूर खत पाणी लागतं, नाहीतर मध्ये फळं आहे ना चांगली वाढ नाही होत. ही बघा ही वेल कशी पसरत चालली, ती चांगली झाली ही वेल. दुसरीकडे लावल्यात ना बिया, बघू तर गरमीमुळे कसं पटकन रुजत नाही ना बिया, वेळ खूप खूप गरमी आहे. परत मिक्स झालं काढ. चला ह्यांचं चालू दे तोपर्यंत मी माझं दुसरं काम करून घेते. मला कुणालसाठी बनवायचा आहे नाश्ता. चला तुम्हाला मी गोंड्याची फुलं पण दाखवते. ही बघा कशी फुलंच चाललेत आता. भरपूर गोंडा आता आपल्याकडे आला आहे सगळीकडे. जिथे नजर माराल ना तिथे गोंडाच गोंडा आहे. देवाला भरपूर फुलं आपल्याला मिळणार आहे. बघा समोर पण बघा तिथे त्या साईडला पण आहेत, असे बहरले आहेत गोंडा. तुम्हाला दाखवते. खताचा वास बघा कसा, कांद्याचा साली आहेत ना जास्त करून, त्याच्यामुळे कांद्याच्या सालींचा वास येतोय त्या खताच्या पाण्याला. हे बघा हे इथे पण छान अशी आपली रोपं बघा तयार झालेत. मस्त. आणि थोडं साफसफाई पण करायची इथे. चला चला नाश्ता करूया. आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या कुणालच्या नाश्त्यासाठी. जरा काढून घेते. ह्या बघा ही वांग्याची रोपं चांगली झाली इकडची. जगली वांग्याची रोपं आपण लावली होती ना काढून. आणि फुलं इकडची आज काढायला पाहिजे, देवासाठी तयार झालीत फुलं. ही सिंगल याची आहेत ना पाकळ्यांची. ते काय काय डबल पाकळ्यांचे असतात ना, डबल म्हणजे खूपच डबल असतात. हे बघा हे असे, हे जरा फुलाला वेळ जातो. पण हे बघा ही सिंगल पाकळ्यांची आहेत ना, हे आज काढावी लागतील. रंग किती छान आहे बघा. लेकाला माझ्या लेट नको व्हायला म्हणून घाई चालले जरा. कुणाला गेल्या आंघोळीला. ही केळ बघा काय मस्त झाले. ही बघा वेलची किती छान झाले. इथे कसं पाणी पोचत नाही, पण आम्ही आता रोज बालदीने टाकतो पाणी. आपल्याला काय ताईंची कमेंट होती की तुम्ही पाण्याची काय सोय केली आहे, म्हणजे जे सांडपाणी आहे ना ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आता जरा मला घाई आहे, नंतर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. चला कुणालचे बाबा खत पाणी करतात त्यांना करू दे. चुलीवरती मी आज ठेवलं आहे शिजत. हे बघा इथे झाडू काढायचे अगोदर. हा बघा कसा पसारा सगळा आवरती. जरा इकडे झाडू करते आणि मग बटाटे टाकलेत जरा शिजत. हे बघा कुणाला ना आलू पराठे बनवून देते आज. काय सकाळी सकाळी पराठा, आलू पराठा आज नाश्त्याला. बाबू गेला खाऊ. जितके पण केलेले सगळे फुगलेले आहेत, म्हणजे असे मस्त असे फुलले होते. आता हा शेवटचा राहिलाय, बघूया फुलतोय का. सगळे सगळे फुलले छान ना, मग फुलले तर चांगलं आहे. छान झाले म्हणजे. बघूया आता फुलतो का हा.
आता नेमका आता कॅमेरा चालू केलाय आणि एवढं फुलायचं नाही मग आपणच फुल फजिती व्हायची माझी. आपणच फुलल्यासारखं व्हायचं. फुलतोय असं फुलल्यावर त्याचा आनंद होतो. हा शेवटचा आहे, झालेला आहे. तो पण फुलणार. आणि 2 आहेत ते साधे. फुलला बघा, असे सगळे मस्त असे ना फुलले माझे आलू पराठे आज. मस्त झाला. छान. आमच्याकडे मगापासून सगळे बिजी होते ना, कुणालाची घाई असते सकाळची, कुणाच्या बाबा देवबत्ती वगैरे म्हणजे दिवाबत्ती वगैरे करत होते. आणि माझं दोन्ही हात हे ह्याच्यापेक्षा चांगलं असे मस्त असे फुलले होते. छान झालं ना मग. सकाळी लेखाला आवडीने केलंच ना लेखासाठी. हा मग आज दूध नव्हतं आमच्याकडे. आज दूध जरा उशीर झाला रियाला द्यायला. हे बघा, हे आत्ता दूध आणलं, गरम केलं. त्याच्यामुळे त्याला पोटभरीचा नाश्ता काय, आलू पराठे बनवले मग आज. एवढं लांब तो जाणार, येईपर्यंत त्याला 1 वाजतो. चांगले झाले पण मस्त छान. चला तू पण करून घे नाश्ता आम्हाला द्या. हां, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज तुमच्याशी बोलायला जरा वेळ गेला. सकाळची इतकी घाई गडबड असते ना रोजची, म्हणजे कुणाला जोपर्यंत घरातनं बाहेर पडत नाही तोपर्यंत अशीच सगळी धावपळ चालू असते. तर चला, ते नेहमीचंच आहे आपलं. तर आज झाडांना खत पाणी करायचं आहे. मग अशी कुणालच्या बाबाने थोडं केलं, तुमच्याशी बघा शेअर केलं आहे मी. आणि अजून 2-4 रोपांनी त्यांना खत पाणी करायचं आहे. भोपळ्याची वेल आहे आपली, आणि दुसरं कसलं दुधीच्या वेल ना, आणि दुधी आणि दुसरं काय, हां दुधी भोपळा आणि आपली काय घेवड्याची शेंग आहे ना, तिथे खत पाणी करायचं आहे. आणि म्हणजे थोडंफार केलं मगाशी त्यांनी, पण थोडंफार अजून करायचं बाकी आहे. तर त्यांना म्हटलं माझ्या आंघोळ व्हायच्या आधी करूया आपण, म्हणजे जे काही माझं मातीचं काम असेल ना ते अगोदर होऊन जाईल, नंतर मग मी मोकळी मग. आणि काल ज्या बिया फोडल्या होत्या ना, त्यांनी पुन्हा माझ्या हाताला चिक लागलेला आहे. आणि थोडंफार प्रमाणात असं लालसर झालेलं आहे, म्हणजे हलकंसं लागलं, त्याच्यामुळे जास्त असं नाही. हे बघा, हे तर आता तुम्हाला दाखवलं नाही, मागच्या वेळी पण मी दाखवलं होतं. होईल ते क्रीम लावल्यावर बरं होईल. चला आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. कुणालच्या बाबांनी ते बघा तिकडे सुरुवात केलेली आहे, त्यांचं चालू आहे सकाळपासून. आणि आपली जी टोमॅटोची रोपं लावली होती, तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पण दाखवली होती लावताना, ती टोमॅटोची रोपं आपली छान तयार झालेली आहेत. त्यांना टोमॅटो पण लागलेले आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवते आज. माझं लक्ष नव्हतं, काल मी संध्याकाळी बसले होते ना, तेव्हा मी बघितलं फुलं, म्हणजे फुलं आलेले बघितली होती, पण टोमॅटो धरलेले माहितीच नाही. तर काल माझं लक्ष गेलं, म्हणजे तुम्हाला दाखवते मी आज. चला सुरुवात करूया. झेंडूची रोपं आपली इतकी सुंदर झालेत ना. इथे झेंडूचं बियाणं कुठं आहे ते टाकलेलं ते? 1 मिनटं, मी पहिल्यांदा ते झेंडूचं बियाणं माझ्याकडे एक आहे, म्हणजे ह्या कामाला सुरुवात करायच्या आधी ते बियाणं आधी मी शोधून काढते आणि मग तुमच्याशी शेअर करते, ते दाखवते तुम्हाला फुलं ती. तर हे बघा, हे आपलं झेंडूचं बियाणं भेटलं आहे. हे वेगळ्या प्रकारचं कलर आहे, हा खूप छान रंग आहे. हा मी एका नर्सरीमधनं आणला होता मागून त्या आजीकडनं. आणि माझे हात बघा कसे काळे आहेत, कारण चुलीवरती सगळं काम केल्यामुळे असं होतं आहे. तर हे आपण आता टाकूया तिथे, एक कशी जागा बघून टाकूया, म्हणजे आपल्याला हे नवीन बियाणं परत तयार होईल मग. आणि हे ना पटकन रुजतं, मग पाण्याच्या जागा टाकलं ना का बरं पडतं. मग इथे टाकू का पाण्याच्या जागेवर हे झेंडूचं? कुठे? ह्या साईडला पुढे गॅप आहे, जागा आहे. हां टाकते. हा, आणि कुणाच्या बाबाने इथे घेतलेलं आहे भोपळ्याला खत पाणी करायला. काय घेतलंय? राख, शेण, खत भरपूर चांगला आहे खत. वेल आहे कुठे ती? काय वेल कुठे आहे ती भोपळ्याची? हां ठीक आहे. हां, राख आहे त्यामध्ये टाकली, शेण खत, राख, पालापाचोळ्याचं खत सगळं मिक्स केलं काय? आणि थोडी वाळू पण टाकले. हा भोपळा बघा आपला धरलेला आहे इथे, पण त्याची वाढ की नाही जशी म्हणावी तशी होत नाही आहे. त्याच्यामुळे त्याला जरा खत पाणी घातलं ना की जरा पटापट वाढेल मग तो. आता हे एवढंसं फळ गेलं तरी भरपूर झालं ना. हा बघा ना केवढा जाड झाला, त्याचा बुंदा बघा किती जाड झालाय. जुनी वेल आहे ना, नाही पण हां जुनी आहे ना वेल. शेण बघ ते बघ कशी.
कटिंग करायला पाहिजे ती, परत वाढत वाढत जाईल. कटिंग केली तर थोडीशी साईडनी वाढेल ना. हे आपलं खत आता ह्यात टाकलं का त्याला जरा ताकद येईल वेलींना. हे वेलींचं असंच असतं, वेलींना खत पाणी ना भरपूर करावं लागतं. थोडंसं नाही ना, खूप सारं द्यायला लागतं. हे आता हे टाकतील ते. आता हे दुसरं बियाणं ना मी तिकडे टाकलं, ते नारळाचं झाड तिथं, आणि हे आता मी दुसरं फूल काढलंय, हे पण टाकून ठेवते म्हणजे बरं पडलं आपल्याला. कसे झालेत बघा, मग अशी तुम्हाला दाखवली ना. असं जरा पाण्याच्या जागेवर टाकलं ना का ते रुजतात आपोआप, मग वेगळं पाणी टाकायची गरज नाही. मग तर कुणाला जेव्हा खत पाणी करतात तोपर्यंत हे बघा, हे असं रान वाढलं असतं ना, इथे आहे ते म्हटलं बसून बसून मी काढून टाकते. एक 5-7 मिनटाचं काम आहे, पटकन होईल. याचं अधेमध्ये आमचं चालू असतं. हे बघा, हे पाण्याच्या जागेवर असं रान वाढतं ना, ते नाही काढलं ना मग ते बाकीच्या झाडांची वाढ होत नाही, मग त्याच्यामुळे हे काढावंच लागतं. आणि आपल्या एका ताईंची कमेंट होती, आता माझ्या लक्षात आलं म्हणून मी तुमच्याशी शेअर करते की ताई तुम्ही बेसिनचं वगैरे पाणी कसं सोडलं आहे, बाथरूमचं बेसिनचं, तर तुम्हाला दाखवते. तर हा बघा, हा आपला बाथरूमचा पाईप आहे, त्याला असा हा पाईप आहे ना जोडलेला आहे बघा. आणि हा पाईप जातो सरळ त्या साईडला, म्हणजे जे पपईचं वगैरे झाड आहे ना तिथे सोडलेलं आहे, आणि ते केळीचं वगैरे आहे ना तिकडे ते पाणी जातं, आंघोळीचं पाणी. आणि हा जो पाईप आहे तो बघा समोर दिसतो ना, आपला बेसिनचा आहे, म्हणजे किचनचा पाईप. तो पाईप आहे ना आम्ही इथे, ही जी केळ आहे ना तिथे सोडलेलं आहे. हे बघा इथे सोडलेलं आहे. आणि त्यातलं जे म्हणजे समजा ना बियाणं वगैरे कधी कधी मी टाकते ना, मग ते अशी त्या बेसिनमध्ये वाहून येतं पाईपाद्वारे, आणि मग इथे रुजतं. तर हे बघा, ही अशी टॅमॅटोची रोपं, चवळीची रोपं अशी काय काय आपोआप रुजलेली आहे तिथे. पुदिना आहे आपण लावलेला. आणि हे पाणी कसं मी खरकटावर सगळं काढून घेते. खरकटं नाही त्या पाण्यामध्ये टाकत, बेसिनमध्ये अजिबात नसतं ते. माझं मी खत करून दुसऱ्या झाडांना टाकतो आम्ही, म्हणजे आंब्याचे वगैरे फणसाचे झाडं आहेत ना, फणसाचं नाही ह्याचं काजूचं ते. पण हे फक्त निव्वळ जे पाणी असतं ना, आपण जे भांडी घासतो ते पाणी इथे येतं, सांडपाणी. तर अशा पद्धतीने सोय केलेली आहे पाण्याची. हे बघा, हे पण सगळं आपोआप रुजलेलं आहे. सिमला मिरचीची रोपं पण रुजलेलं आहे तिथे. आणि तुम्हाला मगाची म्हणाली मी टॅमॅटोची रोपं आपली लावलेली, तर ही बघा इथे तुम्हाला मी दाखवलं होतं. आणि छानपैकी बघा असे छोटे छोटे टॅमॅटो इथे धरलेले आहेत. आणि त्याच्यामध्येच मी हा मुळा लावला होता, आणि हा बघा मुळा कसा छान असा तयार होत आहे. म्हणजे मध्ये जागा भरपूर होती, म्हणजे टॅमॅटोची वाढ व्हायला म्हटलं वेळ जाणार, तो पण मुळा म्हटलं आपला तयार होईल. आणि तशा पद्धतीने केलं. खत पण चांगलं टाकलं होतं ना रोपांना ह्या टॅमॅटोच्या, त्याच्यामुळे बऱ्यापैकी रुजला आहे चांगला मुळा. आता बघू कधी तयार होईल तेव्हा काढूया आपण, तर तुम्हाला जवळून दाखवते. आणि कढीपत्त्याचं झाड जे माझ्या आईकडनं आणलं होतं दापोलीवरनं, ते पण बघा इथेच लावले कुणालच्या बाबांनी. तर अशा पद्धतीने सगळं ह्या साईडला टॅमॅटोची रोपं केलेली आहेत. आणि काही रोपं इथे ना आपोआप रुजलेले आहेत, जसं की धणे मला वाटतं टाकले असतील आधी, काय माहीत नाही. पण इथे ना एक मिनटं, हे बघा अशी कोथिंबीरचं रोप बघा किती मोठं वाढलं आहे, आणि त्याला आता धणे पण धरलेत. आणि हे आपलं मटार असतं ना, मटार, त्याचं बघा रोप, आणि त्याला एक मटार पण बघा दिसतंय. ह्या आपोआप रुजलेलं आहे, हे आम्ही इथे काही लावलेलंच नाही आहे. पण चला रुजलं आहे तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. त्याला इथे काठ्या लागल्या साईडनी, तिथे पण बघा कोथिंबीरचं आहे, तिथे पण आहे. आणि हे सिमला मिरचीचं रोप आहे ना, हे पण आपोआप रुजलेलं आहे. हे बघा एक सिमला मिरची तुम्हाला दिसते, आणि अगोदर आम्ही 4 सिमला मिरच्या ह्याच्या काढलेल्या होत्या. हे असं चांगलं आहे. हे बघा हे पण रोप आहे ना आपोआप रुजलेलं आहे. ही माती ना म्हणतात ना सोन्याची माती, तसंच आहे ते. चला आता ते इकडचं खत पाणी करून झाले, आता दुसऱ्या रोपांना कुणालच्या बाबा खत पाणी करतायत. जसं जमेल, जसं माहिती मिळेल त्या पद्धतीने आम्ही करत जातो. दुधीची वेल आहे ना इथे, हे बघा दुधीच्या वेलीला पण असं अळी गेले. आता त्यात खत पाणी करणार. आता ह्या ज्या वेली असतात ना त्यांना खत पाणी ना भरपूर लागतं ना. दुधी आपल्या धरल्या आहेत पण खूप छोट्या आहेत. आता अशी कटिंग केली ना काल, त्यांना नाही दिलं ना खत तर ते वाढ होत नाही ना. हां, आता काल कटिंग केले, म्हणजे जे
पानं वगैरे पिकलेले असेल ते सगळे काढले. आता बघू. ते पण झेंडू आले. हे बघा रान बघा कसं, हे असं ना सगळं रान वाढलेलं आहे आपल्या इथे आपोआप. आणि जिकडे तिकडे बघा समोर पण बघा तुम्ही बहुतेक ठिकाणी वाढलं आहे. ते पण आमचं चालू आहे, थोडं थोडं करतो आहे. दापोलीवरनं आल्यापासून चालू आहे. इकडे पण टाकायला लागेल. जिथं लावलंच नवीन तिथे टाकायलाच पाहिजे पाणी. झेंडूचं बिया टाक ना, ते तुला भजी कसं येते. रोपा आहेत बारक्या मस्त फुलं तयार झाली. रंग खूप छान आहे फुलांचा त्यात. आणि आत्ता मैत्रिणींवर 11 वाजलेत. मगाशी जवळजवळ 2 तास आम्ही बाहेर काम केलं. आता कडाक्याचं ऊन बाहेर पडले, त्याच्यामुळे बाहेरचं काम आम्ही बंद केलं. म्हणजे अर्धं काम बाकी आहे ते संध्याकाळी करणार. आणि आता घरातलं काम आटपते. नाश्ता वगैरे सगळं करून झालं आहे. नाश्त्याची भांडी पडलेत ती मला आता घासायची आहेत. नंतरला जेवण करायचं आहे. आणि मग तेच घरातलं छोटं मोठं काय काम असेल ते आता पूर्ण करून घेणार. तर मला वाटतं आजचा व्हिडिओ आता भरपूर मोठा झाला असेल. तर आजचा व्हिडिओ आता आपण इथेच संपूया. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.